त्या वायव्य भारतामध्ये आज वाळवंट आहे, पण पूर्वी जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त आर्कोलॉजिकल साईट्स त्याच भागामध्ये. तर मग हा प्रश्न पडतो की एक 5-6 हजार वर्षांपूर्वी जिथं वाळवंट आहे खास लोकांनी जाऊन तिथं वस्ती घातलेली आहे. कदाचित आपण असं म्हणू की ग्रीन रिव्होल्यूशनच्या आधीपर्यंत मान्सून हा टोटली भारतीय शेती ही टोटली मान्सूनवर आधारित होती मी होती असं म्हणतो. आता मॅक्सिमम देश हा मान्सूनवर आधारित नाही. आता मान्सून चांगला असेल तर त्या वर्षीची अर्थव्यवस्था पुढे कारणीभूत चांगल्या पद्धतीने होणार. आता मला दुसऱ्या मुद्द्याकडे यायचंय की माझ्यासारख्या माणसाच्या दृष्टीनं की जो शहरी भागात राहिलाय वाढलाय, आमच्या दृष्टीनं मान्सून म्हणजे छान पाऊस भजी वगैरे वगैरे. पण याच्यावरती देश चालतो. गेल्या वेळी कोविडनं सगळ्यांना थांबवलं, पण शेतीनं आपल्याला पॉझिटिव्ह GDP ग्रोथ दिला. तू हा मान्सून गेले जवळपास 12 वर्ष ट्रॅक करतोयस आणि जाऊन मॅन्युअली ट्रॅक करतोयस, तो काय नक्की प्रोजेक्ट आणि ह्याचा काय फायदा होतो, काय लर्निंग मिळाले प्रोजेक्ट मेघदूत? मान्सूनचा विषय खरं तर पत्रकारितेमुळे मला मान्सूनचं कनेक्शन आलं आणि तिथूनच साधारणतः या प्रकल्पाचं पण जडणघडण झाली. 2006 मी पत्रकारितेत आलो हे विज्ञान पत्रकारिता करण्यासाठी आलो. सुरुवातीचा माझा अभ्यासाचा विषय हा ॲस्ट्रॉनॉमी होता, त्यामुळे मान्सून हा माझ्या आवडता सब्जेक्ट होता. कारण त्या काळामध्ये आकाशामध्ये सातत्याने ढग असतात आणि आम्हाला 4 महिने काही करायला मिळत नाही. पण जेव्हा पत्रकारिता सुरू केली आणि माझ्याकडे हवामान बीट आलं, तेव्हा मग जो ज्या पद्धतीने तो खगोलशास्त्राचा अभ्यास केला गेला तर त्याच पद्धतीने हवामानाचा पण अभ्यास करता येईल असं वाटलं. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मी लकी होतो की ज्या काळामध्ये मी हे सुरू केलं तर त्या काळामध्ये खूप चांगले तज्ञ कार्यरत होते. आता बरे त्यांच्यापैकी काही जण रिटायर झाले आहेत आणि त्या सगळ्यांनी मला त्यावेळेस खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि सांगितलं हा ऍक्च्युली फेनॉमेना होतो काय. मी अगदी त्यांचे वेदर चार्ट्स घेऊन दाखवले की आता इथं कमी दाबाचं क्षेत्र कसं तयार होतंय, त्याच्यानंतर त्यांचे कॉन्टूर्स कसे तयार होतात, मग आपल्याला ते कळतं कसं की आता पूर्ण देशाचं हवामान काय आहे, मान्सूनचे वारे येतात कुठून, मग तो दक्षिण गोलार्धामध्ये जास्त दाब तयार होणं, आपल्याकडे कमी दाब तयार होणं, मग ते क्रॉस इक्विटोरियल फ्लो तयार होणं, या सगळ्या बेसिक गोष्टी मी शिकत होतो. आणि पण जनरली जेवढे कोणी हवामान कव्हर करतात या सगळ्यांचा एक प्रमुख ड्रॉबॅक असतो की आम्हाला सातत्याने अवलंबून राहावं लागतं IMD कोटवर किंवा बाईटवर. की काही जरी सांगायचं असेल तर IMD हे सांगितलं, मग IMD मध्ये सांगितलं होतं की आता इथे पश्चिम किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा आहे आणि त्याच्यामुळे कोकणामध्ये पाऊस पडणार, बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार नाही झालं म्हणून आपल्याकडे पाऊस थांबलाय. मला कळायचं नाही की अरे आपण हे टाकतोय देतोय पण सर्वसामान्यांना खरंच या टर्मिनॉलॉजी समजतात की नाही. आणि दुसरं, ह्या ज्या काही गोष्टी होत आहेत त्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी होत काय असतात? आपण पुण्यात बसून बातम्या देतो की चक्रीवादळ धडकलं, पण त्यावेळेस नेमकी काय होतं? तर त्यामुळे असा विचार आला की आपण हे प्रत्यक्ष त्याला फॉलो करावं, जाऊन प्रत्यक्ष एखादा चक्रीवादळ तयार झालं तिथे जाऊन थांबावं आणि बघावं, त्याची नोंदी घ्यावं. नुकसान हा एक भाग झाला, पण हवामानशास्त्रीय दृष्ट्या पण नेमकी घडतं काय त्या ठिकाणी, त्याचा ग्राउंड लेवलचा डेटा आपल्याकडे आहे का आणि मग त्याचं काही कोरिलेशन लावता येईल का? कमी दाबाचं क्षेत्र एखाद्या भागावर सक्रिय असणं म्हणजे काय असतं? हे सगळं करताना मग 2010 आम्ही काही प्रयोग सुरू केले स्थानिक पातळीवर की एखाद्या ठिकाणी असं महाराष्ट्रामध्ये काही स्पेसिफिक हवामानाची स्थिती असेल तिथे भेट द्यायची आणि त्याच्या नोंदी ठेवायच्या. आणि मग तेव्हा हा डोक्यात विचार आला. त्याच दरम्यान चेझिंग द मान्सून अलेक्झांडर फ्रेटरचं पुस्तकही वाचलं आणि त्याच्यामध्ये एक थोडासा अजून एक अँगल त्याच्यामध्ये ऍड झाला की मान्सून सोबत फिरणं आणि मान्सून आल्यानंतर समाजात निसर्गात काय काय बदल येत आहेत हे चेक करणं, म्हणजे एका बाजूला IMD काय सांगत राहतं हे बघायचं आणि दुसऱ्या बाजूला ऍक्च्युअली ग्राउंडवर स्थिती काय ही तपासायची. अर्थात अलेक्झांडर फ्रेटरचे चेझिंग द मान्सून ह्या त्यांनी 2 महिन्यात किंवा काय एका हंगामांमध्ये संपवलं होतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण भारत फिरला नाही, त्यांनी केरळपासून सुरुवात केली, मुंबईपर्यंत आला, त्याच्यानंतर मग दिल्ली, मध्येच राजस्थान आणि मग डायरेक्ट चेरापुंजी जिथे सगळ्यात जास्त पाऊस पडतोय, असं क्लस्टर्ड हे केलेलं होतं. पण त्याच्यामधून एक आम्हाला अँगल पण ऍड झाला की सर्वसामान्यांचं कनेक्शन कसं असू शकतं मान्सूनसाठी. आणि 2011 आम्ही या प्रकल्पाची सुरुवात केली. पहिल्याच वर्षी आम्हाला एवढं नक्की माहिती होतं की अलेक्झांडर फ्रेटर सारखं आम्हाला ते एका वर्षात संपवायचं नाही, कारण ते शक्यच नाही. भारत एवढा प्रचंड आहे, एवढ्या वेगवेगळ्या प्रदेशांचा आहे, तिथे जाऊन थोडा वेळ जरी आपण एखाद्याशी बोलायचं ठरवलं तरी सुद्धा एका हंगामामध्ये हे संपणार नाही. त्यामुळे आम्ही सुरुवातीला 5 वर्षांचा ठरवलं, मग काम करताना वाटलं नाही 7 वर्ष करायला लागेल, आता 10 वर्ष झाली तरी वाटतं की नाही अजून खूप काम करायचं आहे. तर बेसिकली आम्ही करतो काय प्रोजेक्ट मेघदूतमध्ये की जेव्हा मान्सून एखाद्या भागामध्ये दाखल होणार असेल तर त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो आणि जशी जशी मान्सूनची प्रोग्रेस होते तर त्यानुसार आमचा प्रवास होतो. अगदी साईडला सॅटेलाइट मॅप असतात किंवा IMD फोरकास्ट असतं आणि ते बघून कुठल्या भागावरून आपल्याला प्रवास करायचा हे आम्ही निश्चित करतो. त्याचप्रमाणे
त्यावेळेस म्हणजे काय एमडीचं फोरकास्ट दिलं जातं त्यानुसार त्या घटना घडता येत नाही, किंवा एखाद्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय तर तिथे जाऊन ऍक्च्युअली चेक करायचं की तिथे हवामानाची स्थिती काय. म्हणजे एक प्रकारे हवामान शास्त्रीय दृष्ट्या जे काही आपल्याला बुलेटिन्समध्ये दिसतंय ते ऍक्च्युअली ग्राउंडवर काय हे आम्ही तपासतो. दुसरी गोष्ट, दरवर्षी एखादी थीम असते, आम्ही ज्या भागामध्ये जातो त्याचा आधी थोडा होमवर्क करतो, तर त्या भागाशी संबंधित मॉन्सूनचं कनेक्शन काय. समजा केरळ म्हणलं तर त्याला आपण गॉड सोन कंट्री म्हणतो, त्या तर एवढा निसर्ग समृद्ध आहे, पण निसर्ग समृद्ध असण्यामध्ये तिथल्या पश्चिम घाटाचा जेवढा रोल आहे तेवढाच मॉन्सूनचा पण रोल, कारण जवळपास सगळेच महिने तिथं पाऊस पडतो म्हणजे मॉन्सूनच्या काळामध्ये. आपल्याला तरी थोडाफार कमी मिळेल पण केरळमध्ये सातत्याने तो पाऊस, तिथली रचना पण तशी आहे. तर त्यामुळे तेच जर आपण राजस्थानमध्ये जाऊन बघितलं तर तिथे सगळ्यात कमी पाऊस पडतो, सगळ्यात कमी दिवस पडतो, कमी दाबाचे क्षेत्र तिथे पोहोचतच नाहीत ऑलमोस्ट. त्यामुळे मग तिकडची रचना पूर्ण वेगळी आणि मग तिथल्या लोकांचा पावसावर अवलंबित होत असते. किंवा सगळ्यात जास्त पाऊस जगात पडणारा चेरापुंजी किंवा मोसीमराम ही ठिकाण आहेत मेघालयमध्ये, तर त्या ठिकाणच्या लोकांचा पावसाकडे बघायचा दृष्टिकोन कसा आहे. तर असे बेसिक आम्ही काही गोष्टी प्लॅन केलेल्या असतात आणि त्या ठिकाणी जाऊन त्या त्या विषयाची थीम ठरवून घेतली जाते, त्याचा अभ्यास केला जातो मधल्या काही काळामध्ये. म्हणजे आम्ही एक थीम ठरवून घेताना, जसा 2013 थीम आमचा वायव्य भारतामधून प्रवास होता, तर त्या वायव्य भारतामध्ये आज वाळवंट आहे, पण पूर्वी जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त आर्कियोलॉजिकल साईट्स त्याच भागामध्ये. तर मग हा प्रश्न पडतो की 5-6 हजार वर्षांपूर्वी जिथं वाळवंट आहे खास लोकांनी जाऊन तिथं वस्ती का केली असेल. मग लक्षात येतं की त्या काळामध्ये त्या ठिकाणी मान्सून चांगला होता आणि त्यामुळे ह्या सगळ्या हडप्पा मोहेंजोदडोच्या भागामध्ये नद्यांचे प्रवाह खूप वाहते होते. त्यावेळेस सरस्वती नदी ज्याला आपण म्हणतो किंवा आजकाल घग्गर आकरा म्हणतो, तर त्या तो सगळा भाग समृद्ध होता आणि तिथून नंतर लोकांनी स्थलांतर केले, मान्सूनचं ज्यावेळेस त्या ठिकाणी भागातलं प्रमाण कमी झालं. तर त्यामुळे आम्ही त्या पूर्ण सरस्वती नदीच्या मार्गाने प्रवास केला आणि त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला आणि तिथे जी लोक आज राहिले, निघून बरेच जण गेले, पण जे तिथे टिकलेले मान्सून तिथून माघारी फिरल्यानंतर त्या वाळवंटामध्ये, तर त्यांची राहायची मान्सूनशी जुळून घ्यायची कशी व्यवस्था आहे, तर ती त्या पद्धतीने आम्ही बघायचा प्रयत्न करतो. 2012 आम्ही मेघदूताच्या मार्गाने प्रवास केला. आता मेघदूत हे एक खूप फेमस काव्य आहे, दरवर्षी मान्सून आल्यानंतर आपल्याला अनेक मेघदूताचे कार्यक्रम पण बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात. तर कालिदासाने जेव्हा हे मेघदूत लिहिलं तर त्या काळामध्ये जी हवामान शास्त्रीय माहिती त्यांच्याकडे उपलब्ध होती त्याला धरून त्यांनी ते लिहिलेलं होतं आणि आम्ही त्याचा मागोवा घ्यायचा प्रयत्न केला की त्याच्यामध्ये खरंच किती सत्यता आहे. म्हणजे त्या ढगाला सांगतो की तू या या मार्गाने गेलास तर तू माझ्या पीएससी पर्यंत पोहोचशील. आता त्याची सुरुवात होते नागपूर जवळच्या रामटेकच्या इथे आणि नंतर तो प्रवास जातो कुरुक्षेत्रापर्यंत आणि त्याच्यानंतर अलकानगरी हे काल्पनिक ठिकाण आहे ज्या ठिकाणी ते पोहोचणं अपेक्षित. तर आम्ही हे रामटेक पासून कुरुक्षेत्रापर्यंत ज्या ज्या टप्प्यांवर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी गेलं तर तुला हे दिसेल ते दिसेल, तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन बघायचा प्रयत्न केला आणि ऍक्च्युअली गोष्टी सापडल्या. आणि आमच्या अभ्यासातून हे दिसून आलं की मेघदूत हा एक मेघ नाहीये तर तो आहे मान्सून. कारण ती जी रचना आहे ज्या पद्धतीने तो पुढे जातो तर ते मान्सूनचा आग्नेयेकडून वायव्येकडे होणारा प्रवास आहे आणि बरोबर त्याच क्रमाने कालिदासाने त्याच्यामध्ये ओळींनी त्या मेघाला सांगितली. दुसरं त्याच्यामध्ये तो ढग कसा तयार होतो याचीही चर्चा करतो. त्याच्यामध्ये धूळ धूर त्याच्यानंतर बाष्प या सगळ्यांपासून तो तयार झाला असं म्हणतो. आता हे 4व्या शतकामधलं ज्या काही गोष्टी आहेत तर त्याच वेळेस आजही त्या लागू पडतात. कुठे आषाढाच्या पहिल्या दिवशी तो मध्य भारतामध्ये दाखल होतो तर ती क्लायमेटोलॉजी आज पण चालू आहे. त्यामुळे मान्सूनमध्ये गेल्या 1600 वर्षांमध्ये आपल्याला एवढा तरी खूप मोठा बदल झाला असं तरी आपल्याला त्याच्यावरून दिसून येत नाही. एक वर्ष आम्ही पूर्ण गंगा कव्हर केली, म्हणजे सागर म्हणून जे बेट आहे 24 परगण्याच्या खालच्या बाजूला सुंदरबनच्या इथे, तर तिथपासून जिथे समुद्राला पूर्वी गंगा मिळायची आता तिची एक शाखा उगळीच्या दृष्टीने आपल्याला तिथे मिळत असते, पण तिथपासून आम्ही प्रवास सुरू केला तो अगदी गोमुखापर्यंत आम्ही आणि हे सगळं आम्ही बाहेर रोड करत असतो तो प्रवास केला. आणि मान्सूनचं आणि गंगेचं नातं काय, म्हणजे जेव्हा ही सरस्वती कोरडी पडली तेव्हा इकडची सगळी संस्कृती गंगेच्या खोऱ्यामध्ये किंवा देशात इतरत्र ठिकाणी शिफ्ट झालेली आणि मग या दोन्हीमध्ये कॉमन किती गोष्टी आहेत आणि त्या दोन्हींचा मान्सूनवरचं अवलंबित्व किती आहे. कारण जेव्हा या नद्या वरून हिमालयातून जरी प्रवास सुरू करत असतील तर आपल्याला असं वाटतं की हे 12 महिने कारण तिथून पाणी मिळतं, पण त्यांच्यामध्ये 80% पाणी हे मान्सूनच्या काळातलं असतं. म्हणजे जर एकूण त्यांचं ओरिजिनल पाणी काढलं भागीरथीचं तर तेवढं ते पाणी खाली पश्चिम बंगालपर्यंत येणार पण नाही, तेवढं कमी ते पाणी असतं ते जर वापरायला सुरुवात केली. मान्सून काळामध्ये तेवढं पाणी येतं, त्याला पूर येतात आणि त्या पुरांच्या मुळे समृद्ध झालेली जी जमीन आहे, कारण तो जो गाळ हिमालयातून वाहून आणलेला असतो
त्याच्यामुळे आपली मैदानं तयार झाली आणि म्हणून सगळ्यात जास्त संस्कृतीचं केंद्र आपलं तिथे आहे, कारण शेतीसाठी समृद्ध अशी मैदानी प्रदेश आहे. पण तो तयार होण्यामध्ये मान्सूनचा महत्वाचा रोल आहे, कारण मान्सून त्या पद्धतीने हिमालयावर बरसला नाही तर तेवढ्या प्रमाणामध्ये तो गाळ येणार नाही, आणि त्याच गाळाच्या प्रदेशावर मान्सून पुन्हा बरसतो आणि त्यामुळे त्याला पाणी मिळाल्यामुळे हा संपूर्ण भाग हा शेतीच्या दृष्टीने किंवा आपलं धान्याचं कोठार आपण याला म्हणू शकतो तर या पद्धतीने झालंय. त्यामुळे या सगळ्या जॉग्रफिकली मान्सूनचा रोल गेल्या 5-1000 वर्षांमध्ये कसा झालेला आहे आणि त्याचा संस्कृतीवर कसा परिणाम झालाय हे सगळं आम्ही तो गेल्या 10-11 वर्षांमध्ये शोधायचा प्रयत्न केला. हे करत असताना काही घटना अशा पण झाल्या की ज्याचा आज लोकांना उपयोग झाला. पुढे दुःखद घटना होत्या, जसे 2014 माइंडची घटना पुण्यामध्ये झाली. आंबेगाव तालुक्यामध्ये एक मोठी दरड कोसळली, आमची टीम लगेचच तिथे गेली आणि तिथे जाऊन आम्ही विदिन 24 आवर तिथलं संपूर्ण परीक्षण केलं आणि अनेक तज्ञ तिथे जाऊन पोहोचायच्या आधी आम्ही हे अनुमान काढलेलं होतं की खूप जास्त पाऊस झाल्यामुळे ही घटना घडली. दुसरं आम्ही त्याचा त्या काळामध्ये एक आमच्या लक्षात आलं की अशा आधी काय काय घटना महाराष्ट्रात घडून गेल्या आहेत का. 20 वर्षांचा डेटा आम्ही एकत्र केला की ज्या ज्या ठिकाणी दरडी कोसळल्या आणि त्या जेव्हा दरडी कोसळल्या होत्या तेव्हा पावसाचं काय प्रमाण होतं, मग ते कोरिलेशन निघालं आणि त्याच्यावरून आम्हाला लक्षात आलं की सह्याद्रीमध्ये अशी स्थिती आहे की आपल्याला पावसावरून दरडींची पूर्वसूचना देता येऊ शकते. त्याचा रिसर्च पेपर झाला इस्रोच्या स्पेस सायन्स सिम्पोझियममध्ये, त्याचं प्रेझेंटेशन झालं, खूप लोकांनी कौतुक केलं, म्हणजे इस्रोचे पण बऱ्याच अधिकाऱ्यांनी कौतुक केलं की आपल्याला हे मॉडेल हिमालयात पण लागू करता येईल का. आणि हे सिटीजन सायन्सच्या पद्धतीने केलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये ज्या मुलींनी हा प्रेझेंट केला होता ती मायक्रोबायोलॉजी विद्यार्थी होती, तिने जिओलॉजी आणि मेट्रोलॉजी अशा दोन्हीचा तो पेपर प्रसिद्ध केलेला होता आणि त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करणारे बँकिंग पासून त्या आर्टिस्ट पर्यंत असे सगळेच जण. आणि तेव्हापासून आम्ही ही सिस्टीम 2015 लागू केली. 2016 आम्ही सातत्याने जेव्हा पाऊस जास्त होतो तेव्हा आम्ही पूर्वसूचना देतो की पुढच्या 24 तासांमध्ये दरडी कुठे कोसळणार, आणि बरेच जण म्हणजे प्रशासन सुद्धा त्याचा वापर करता, अनेकदा घाटामधली वाहतूक रोखली जाते, काही याची ठिकाणं पण बंद केली जातात पर्यटनाची. तर त्याच्या आधी आम्ही हे बऱ्याचदा हे दिलेले असतात, इशारे दिलेले असतात की अशी स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. आता IMD इम्पॅक्ट ब्रेस फोरकास्ट गेल्या वर्षीपासून सुरू केलेले, पण आम्ही 2015 हे प्रयोग केलेले होते आणि त्याचा परिणामही दिसतो. प्रोजेक्ट मेघदूतमध्ये फिरताना नुसतं असं नाही की सांस्कृतिक आणि या गोष्टींची माहिती जमा करणं, जसं गज चक्रीवादळाच्या वेळेस प्रत्यक्ष भेट देऊन आम्ही तिथल्या नोंदी घेतल्या, तर त्या अख्ख्या किनारपट्टीवर फक्त मोजक्या काही लोकांसोबत मी होतो, त्यावेळेस त्या रात्रभर नोंदी ठेवत होतो की आता ह्या क्षणाला काय चालू बाहेर, आणि त्या नोंदी ठेवल्यानंतर, कारण आपल्याकडे अरबी समुद्रामध्ये तशी स्थिती त्याच्या आधी 2018 आधी एवढ्या प्रमाणामध्ये झालेली नव्हती. आता सलग 2 आपल्याला चक्रीवादळ अनुभवायला मिळाले पण त्याच्या आधी नव्हतं, म्हणून तिथे जाऊन त्याचा अभ्यास केला आणि त्याचा फायदा मग निसर्गाच्या वेळेस झाला. मग मागच्या वर्षीपासून आम्ही त्याचे अलर्ट द्यायला सुरुवात केली, यावेळेसही आम्ही सातत्याने अलर्ट देत होतो की आता काय स्थिती येणार आहे, पण ते देण्याच्या आधी हे समजून घेणं आवश्यक आहे आम्ही ग्राउंडवर जाऊन त्याचा अभ्यास केला, त्याच्या नोंदी ठेवल्या, एखादा इतका वारा असताना काय काय घटना घडू शकतात याच्या पण नोंदी ठेवल्या, तो इम्पॅक्ट पाहिलेला आहे. आणि अर्थात 1-2 घटनांमधून ते होत नाही, त्याच्यासाठी खूप घटनांचा डेटा एकत्र असेल तर तुम्ही त्याला जनरलाइज करू शकता. म्हणून ते जेव्हा जेव्हा आम्हाला ती संधी मिळते की चक्रीवादळ जाऊन अनुभवायची तर ते आम्ही त्या ठिकाणी जातो आणि त्या सातत्याने नोंदी ठेवतो. कालही आम्ही सिंहगडावर होतो, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही वरणघाटामध्ये होतो, जेवढं पुणे जिल्ह्यात जाणं शक्य होतं आताच्या कोविडच्या सिच्युएशनमध्ये आम्ही जाऊन त्या नोंदी ठेवल्या, त्या घेतल्या आणि ग्राउंडवर जाऊन त्या घेतल्या आणि त्याचा परिणाम म्हणजे समुद्रामध्ये असलेल्या चक्रीवादळाचा परिणाम घाटापर्यंत कसा आला त्या नोंदी ठेवल्यामुळे आता पुढच्या वेळेस जेव्हा कधी येईल तेव्हा आमच्याकडे हा अनुभव किंवा या नोंदी असेल की ज्याच्यावर आम्ही पॉडकास्ट देऊ शकतो. तर मान्सूनच्या अभ्यासासाठीचा हा प्रकल्प 2011 चालू आहे आणि हा मी एकटा नाही करत, अनेक आमच्या इथे जवळपास 30-35 जणांचा आतापर्यंत याच्यामध्ये सहभाग आहे, ज्याच्यामध्ये पर्यावरणाचे अभ्यासक आहेत, विज्ञानाचे विद्यार्थी आहेत, पत्रकार आहेत, आर्टिस्ट आहेत, असे अनेक जण आहेत ज्यांना या विषयामध्ये काम करण्याची इच्छा आहे, मान्सूनची आवड आहे, फिरण्याची आवड आहे, लोकांची आवड आहे, लोकांची बोलण्याची संवादाची आवड आहे, असे अनेक जण याच्यामध्ये आजपर्यंत सहभागी झालेले आहेत. आणि फक्त एवढंच असतं की खूप कमी वेळामध्ये आम्ही खूप जास्त अंतर पार करतो, म्हणजे मेघदूतच्या प्रवासामध्ये रात्री आम्ही ट्रॅव्हल करत असतो कंटिन्युअस, म्हणजे ड्रायव्हरला रात्रभरच जायला सांगतो, चालवायला सांगतो आणि मग दिवसा एखाद्या ठिकाणी जाऊन थांबलो की तिथे बाकीचे आम्ही जाऊन अभ्यास करतो. तर हे 24 काम करण्याची ज्यांना आवड आहे अशाच लोकांना आम्ही त्याच्यामध्ये सिलेक्ट करतो, कारण हा प्रश्न येऊ शकतो की आम्हाला सहभागी व्हायचं आहे तर असं हे करता येत नाही. आम्ही सेंटर फॉर सिटीजन सायन्स जी आमची संस्था आहे त्याच्यामध्ये आम्ही आधी अनेकांना लहान लहान प्रोजेक्टवर काम करायला होतो, मग चेक करतो की हे खरंच तेवढं सहन करू शकणार आहे की नाही,
कारण सातत्याने तुम्ही एक महिनाभर 24 तास काम करताय बाहेर पडून, हे अवघड आहे. तर 2019 मध्ये आम्ही कन्याकुमारीपासून सुरुवात केली केलॉंग पर्यंत हिमाचल प्रदेशमधल्या, सलग एक साथ एक महिनाभर ड्राईव्ह केला, 10,000 किलोमीटरचा प्रवास केला, प्रचंड डेटा जमा झाला त्या त्या प्रदेशामधला, अनेकांच्या मुलाखती घेतल्या, कित्येक टीबीचा डेटा. पण हे करताना आम्ही फक्त 3 जण होतो, म्हणजे एका वेळेस 3 किंवा 4च लोक असायचे, काही जण मध्ये मध्ये जॉईन व्हायचे परत जायचे. पण हे करताना खूप लोड असतो ते करता, कारण एकदा तुम्ही बाहेर पडला की सातत्याने जाऊ शकत नाही, प्लस एकाच हवामानाच्या स्थितीमध्ये ती त्या नोंदी घेणं आवश्यक असतं, अशा अनेक कंडिशन्स आहेत. त्यामुळे आधी इतर प्रकल्पांवर छोटे छोटे कामं करून मग ते प्रोजेक्ट मेघदूत मध्ये पण सहभागी होऊ शकतात. हे सगळं काम खूप एक्सायटिंग आहे आणि लोकांना मदत करणार आहे, काळाचा काळाचं डॉक्युमेंटेशन ज्याला आम्ही म्हणतो तसं करणार आहे. पण मला असं विचारायचं आहे की माझ्यासारख्यांना किंवा आमच्या प्रेक्षकांना की जे याच्यात फार ऍक्टिव्हली सहभागी होऊ शकत नाही, तर ह्या गेल्या 10-12 वर्षातले प्रमुख 4-5 निष्कर्ष किंवा प्रमुख ऑब्झर्वेशन काय आहेत की जी महाराष्ट्राला आमच्या सारख्यांना उपयोगाचे? त्यातले काही सगळ्यात महत्वाचा जो निष्कर्ष आतापर्यंत दिसून आलाय तो किंवा निरीक्षण आपण असं म्हणून निष्कर्षापेक्षा, कारण आम्ही नोंदी ठेवतोय आता आणि त्या निरीक्षणामधून असं दिसून आलं की गेल्या 10 वर्षांमध्ये किंवा गेल्या 20 वर्षांमध्ये मान्सूनचा मध्ये खूप मोठा बदल होतोय. आणि लोकांच्या म्हणण्यानुसार, म्हणजे ज्या सर्वाधिक लोकांचं म्हणणं असं की पाऊस बदलला, पण खूपदा याच्यावर हवामान शास्त्रज्ञांचं असं म्हणणं असतं की आपली मेमरी तेवढी नसते, आपण लहानपणी कुठलं तरी एखादा फेनॉमिना बघितलेला असतो आणि मग म्हणतो आता पूर्वीपासून सारखं अशा घडत नाही. तर दुसरं असं अजून हे आहे की 30-30 वर्षांचे त्याच्यामध्ये अप अँड डाऊन सही आहेत, की साधारणतः 3 दशकांचा मान्सून एकसारखा असतो. तर आता नुकताच 2020 पासून नवीन प्रकारचा मान्सून सुरू झाला, ज्याच्यामध्ये मान्सूनचं प्रमाण जास्त असणार आहे, म्हणजे त्या काळातल्या पावसाचं प्रमाण जास्त असणार आहे. त्यामुळे कदाचित जे आज वयोवृद्ध आहेत त्यांनी 2 प्रकारच्या मान्सूनचे पेजेस पाहिले, त्यामुळे तसंही असू शकेल. पण एक नक्की की कन्याकुमारीपासून ते काश्मीर पर्यंत सगळ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या शेतीवर बदलत्या पावसाचा परिणाम झाला. दुसरी एक खूप महत्वाची गोष्ट आणि जी ज्याच्यावर आम्हाला खरंच काम करायचं वाटतं आणि ज्याच्या बाबतीत देशाचं एकमत व्हायला हवं, ते म्हणजे 70-च्या दशकाच्या आधीपर्यंत, कदाचित आपण असं म्हणू की ग्रीन रिव्होल्युशनच्या आधीपर्यंत मान्सून हा टोटली भारतीय शेती ही टोटली मान्सूनवर आधारित होती, मी होती असं म्हणतो. आता मॅक्सिमम देश हा मान्सूनवर आधारित नाही, खूप खूप जास्त प्रमाणामध्ये, आणि याला कारण असं आहे की भूजलाचा वापर इतक्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि याच्यासाठी मुळे निर्माण होणारं संकट येत्या 10 वर्षांमध्ये आपल्याला खूप मोठ्या स्वरूपामध्ये 11-11 चेहरा घेऊन ते आपल्या समोर उभं राहणार आहे. झालंय असं की ग्रीन रिव्होल्युशनच्या नंतर ज्या प्रमाणामध्ये लोकांनी वेगवेगळी पिकं नको त्या ठिकाणी, म्हणजे त्या ठिकाणची क्लायमेटोलॉजी, त्या ठिकाणची जमीन ही लक्षात घेऊन ज्या पद्धतीची पिकं असायला पाहिजेत ती घेतलेली नाही. आणि हे फक्त महाराष्ट्रासाठी तर नाही, की आपल्याला माहिती की महाराष्ट्रामध्ये ऊस मोठ्या प्रमाणामध्ये घेतला जातो, मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी कमी आहे, पावसाचा फीचरच नाही, म्हणजे त्या ठिकाणची क्लायमेटोलॉजीच नाही की तिथे चांगला पाऊस कधी पडेल, अशा ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये ऊस लावतो, मग त्याच्यासाठी भूजल वापरलं. हे फक्त इथलंच नाही तर हरियाणा हा राजस्थानच्या खालोखाल ड्राय असणारा असा प्रदेश, ज्या ठिकाणी अपेक्षित नाहीये की खूप जास्त पावसामध्ये, म्हणजे कोकणातलं पीक हरियाणात घ्यावं, पण घेतलं जातं, भात प्रचंड प्रमाणामध्ये तिथे घेतला जातो. आणि हा एका शेतामध्ये 2-2, 3-3 बोर घेतल्या, 400-500 फुटांवर खाली पाणी गेले आणि आज अशी स्थिती आहे की तिथे पाणी संपले खालचं भूजल, अनेक जणांना ते सोडून द्यावं लागले. आणि गेल्या 2-3 वर्षांपासून मग हरियाणा सरकारने आता रिक्वेस्ट करून करून नवीन योजना आणून त्यांना भात पिकापासून परावृत्त करायचा प्रयत्न करत आहेत की डाळी लावा, इतर काही लावा, आम्ही त्याच्यासाठी अनुदान देतो, पण आता भात बंद करा. तर ही स्थिती देशात सगळीकडे येऊ शकते आणि याला कारण पूर्वी आपण काय होतं की आपण एक तर लोकसंख्या कमी होती की चालून जाण्यासाठी सारखं होतं, आता लोकसंख्या एवढ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे की त्या एवढ्या सगळ्या लोकसंख्येला खाण्यासाठी आपल्याला तेवढं उत्पादन करणं पण आवश्यक आहे. पण प्रश्न असा की कॅश क्रॉप आणि शेतकऱ्यांचे आता एवढे पिढ्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या घरामधल्या वाटण्या वाढलेल्या आहेत आणि मग एवढ्या कमी जागेमध्ये तुम्हाला जर तुम्ही नॅचरली जे पीक येत आहे ते घ्यायचा प्रयत्न केला, म्हणजे महाराष्ट्रासाठी जर आपण बघितलं तर ज्वारी बाजरी घ्यायचा प्रयत्न केला तर ते चालणारच नाही. तर त्यामुळे ही दोन्ही तिन्ही बाजूंनी तयार झालेली अडचण आहे. तर पण एवढं आम्हाला एवढं नक्की दिसून आलंय की मान्सूनवरचं अवलंबित्व जेव्हा परत सुरू करू तेव्हा हा लोड कमी होईल. काही वेळा असं पण वाटायचं की अरे मान्सूनवरचं अवलंबित्व संपायला पाहिजे, पण आता असं वाटतं की ते जे गेलेलं ग्राउंड वॉटर आहे ते रिचार्ज व्हायला काही शतकं लागतील,
तर ते कसं होणार? कारण ते मान्सूनने इतक्या वर्षानुवर्ष ते पडत राहिल्यानंतर ते ग्राउंड वॉटर मध्ये गेलेले आणि आता ते ऑलमोस्ट पूर्ण देशाने, तुम्ही तमिळनाडूमध्ये जा तिथे बोरिंग आहेत आणि तिथेही आज परिस्थिती तशी तयार झाली, तिथपासून ते वरपर्यंत ही स्थिती तयार झाली. दुसरं एक महत्वाचं निरीक्षण असं आहे की क्लायमेट चेंज हा कायमस्वरूपी देशाला भेडसावणारा प्रश्न राहिलेला आहे, आताचीच गोष्ट नाही, अगदी मोठं उदाहरण. आणि याच्यामध्ये हे हा आमचा रिसर्च आहे असं माझा दावा नाहीये, अनेक लोकांनी रिसर्च केला, आम्ही त्याचं डॉक्युमेंटेशन करायचा प्रयत्न करतोय आणि आता जी आम्ही जी निरीक्षण घेतो त्याच्याशी त्याला व्हेरीफाय करायचा प्रयत्न करतो, कोरिलेट करायचा प्रयत्न करतो. हडप्पा मोहंजोदडोच्या काळामध्ये जो पाऊस होता तेव्हाही चढ उतार होते आणि त्या काळात सुद्धा हा इंटरनॅशनली दोन पेपर आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी दाखवून दिलं की तिथला पाऊस कमी झाल्यानंतर सरस्वती नदी कोरडी पडली आणि तिथून लोक गंगेच्या खोऱ्यात किंवा खाली नर्मदेच्या खोऱ्यात आले. आणि आपल्याला ते ऍक्च्युली जरी आपण त्याची क्रोनोलॉजी बघितली कॅल्क्युलॉजिकल साईटच्या डेट्सची तर ते आपल्याला बरोबर तिथून सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेले दिसून येतात. सो एक मोठा क्लायमेट चेंज आपण भारताने खूप आधी अनुभवलेला आहे तो त्या काळामध्ये जेव्हा परत चांगलं हवामान होतं आणि तो कालावधी ज्याला आपण गोल्डन पिरियड म्हणतो ज्या काळामध्ये मौर्यांपासून गुप्तांपर्यंत जर आपण पाहिलं इसवीसन पूर्व 5 शतक ते इसवीसनानंतर 5 शतक जर आपण असं साधारणतः कालावधी दिलं तर त्या काळामध्ये हवामान उबदार होतं आणि त्यावेळेस मान्सून चांगला होता. त्यानंतर परत कमी होत गेला. अगदी आपण आपल्या इथल्या महाराष्ट्राचा विचार केला तर 13व्या ते 19व्या शतक हे युरोपमध्ये असं म्हणलं होतं की त्यावेळेस लिटिल आईस एज होतं आणि लिटिल आईस एज मुळे म्हणजे त्या ठिकाणचं तापमान सरासरीपेक्षा कमी होतं तर तिथे पावसावर परिणाम झाला, शेतीवर परिणाम झाला. आणि हा तोच काळ आहे की ज्या काळामध्ये युरोप पासून युरोपीय देशांमधली लोक व्यापारासाठी सगळे ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये आलेले आणि मग भारतामध्ये आलेले ऑस्ट्रेलियामध्ये गेलेले, आफ्रिकेत गेलेले, अमेरिकेत गेलेले आणि ह्या इक्वेटरच्या भागामधून त्यांनी व्यापार सुरू केलेला. तर हा तिकडच्या हवामानाचा बदल त्यांना आपल्यावर आक्रमण करण्यासाठी पण लागू पडेल. याच काळामध्ये महाराष्ट्रातील स्थिती काय होती तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या कमी तापमानामुळे 12-12 वर्ष दुष्काळ पडल्याच्या नोंदी, ज्याला दुर्घटीचा दुष्काळ म्हणतात. आणि ह्या दुष्काळाच्या नोंदींमधून आपल्याला दिसून येतं की त्यावेळेस हवामान कसं होतं, त्यावेळेसची राजकीय स्थिती कशी होती, तर त्यामुळे त्यावेळेस कुठल्या प्रकारचे कर लादले जात होते, अनेकदा दुष्काळ पडत होते, अगदी पानिपताच्या पुढे मागे सुद्धा दुष्काळ पडल्याच्या नोंदी, ते कर वसूल केलं जायचं पण त्या ठिकाणी दुष्काळ होता पण ते मिळालाच नाही अशा त्या नोंदी आपल्याला बघायला मिळतात. तेव्हापासून अगदी 19व्या शतकापर्यंत की मोठ्या प्रमाणात गारपीट व्हायची जी आता परत पुन्हा सुरू झाली. तर त्या काळामध्ये गारपीटीला धरून गार पगारे नावाची एक जमात तयार झाली. 1911च्या नोंदी ब्रिटिश नोंदींमध्ये नागपूर विभागामध्ये त्यांची संख्या 9000 होती. तर यांची ह्या गार पगारींचं मेन काम काय असायचं तर जेव्हा गारपीट होणार तिथे ते जायचे. बेसिकली नाथजोगी समाज येते अशा नोंदी आहेत आणि ते तिथे जाऊन स्वतःचं रक्त असं हवेत उधळायचे आणि काय ती प्रार्थना करायची आणि गारपीट व्हायची नाही असं लोकांची श्रद्धा व्हायची आणि त्या याला धरून मग त्यांना धान्य वगैरे दिलं जायचं. तर गारपीट होते म्हणून एक अख्खी जात विकसित तयार होते गारपगारी नावाची आणि नंतर गारपीट बंद झाल्यानंतर त्यांचा तो व्यवसाय पण बंद होता आणि मग नंतर आज आपल्याला असे त्या प्रकारचा व्यवसाय करणारे कोणी कुठे दिसत नाही. सो हवामान बदलासोबत अशा नवीन व्यवसाय तयार होतात, जाती जमाती पण तयार होतात असेही आपल्याला अनुभव याच्यामध्ये बघायला मिळतात. राजस्थानमध्ये आपण जाऊन बघितलं तर राजस्थान आणि गुजरातमध्ये पाणी साठवण्याच्या इतक्या उत्तम पद्धती आपल्याला दिसून येतात. का? कारण त्याच भागामध्ये आर्कियोलॉजिकल साईट आहे तिथे खूप मोठी नदी वाहत होती पण आता तिथे नाही. पण ती क्लायमेटोलॉजी तिथे बदलल्यानंतर, तिथला पाऊस कमी झाल्यानंतर प्रत्येक घराने आपापलं पाणी साठवण्याची व्यवस्था केली. आता गेल्या 20-30 वर्षांमध्ये तिथे कॅनॉल्स आहेत पण त्याच्या आधी ती माणसं जगत नव्हती. बरं, याला धरून त्यांनी पाणी साठवण्याची पद्धती केली आणि त्यांच्या जीवनाला धरून रेग्युलर आयुष्यामध्ये पण आपण बघितलं तर मॅक्सिमम व्यापारी ह्या दोन राज्यांमधले. आज कुठेही आपण बाहेर गेलो तर बाळण्याकडे चाललोय म्हणतो तर राजस्थानी व्यक्ती तिथे सापडेल आपल्याला. आणि तो का तिथे? कारण त्याचे त्या भागामध्ये शेतीच नाहीये, मही सगळी लोक व्यापारी झालेली. सो पावसाला धरून या पद्धतीची आपल्याला रचना पूर्ण देशभरामध्ये केली आणि हे फक्त कमी पावसाच्या ठिकाणी नाही. तुम्ही मेघालयामध्ये जा, मेघालयामध्ये सगळ्यात जास्त व्यापारी हे चेरापुंजी मोसिमरामचे, जिथे खूप जास्त पाऊस आहे त्या ठिकाणची लोक पण शेती नाही करू शकत आणि जिथे खूप कमी पाऊस आहे तिथलेही लोक शेती नाही करू शकत तर ते व्यापारी झाले. सो हे या पद्धतीचे ज्या रचना आपण बघितलेल्या आहेत. आणखीन एक मोठा बदल 3839 वर्षांपूर्वी साधारणतः दिसून आला तो म्हणजे पूर्ण जगभरामध्येच तो पॅटर्न दिसून आला की जगभरातला पाऊस कमी झाला ग्लोबल कुलिंगमुळे. त्यालाही धरून बरेच पेपर्स आहेत, पेपर आपल्याला बघायला मिळतात. आणि त्या काळामध्ये अनेक स्थलांतरं सुरू झाली, सीझनल स्थलांतरं.
आणि तशा प्रकारची स्थलांतर आपल्याला भारतातही बघायला मिळतात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जाती जमाती तयार झाल्याच्या पैकी धनगर आहे, कुरुबा आहे, त्याच्यानंतर रबारी आहेत, तर याच प्रकारे किंवा जम्मू काश्मीर मध्ये आपल्याला अशा जाती दिसून येतात, गुज्जर आहेत, तर किंवा हिमाचलमध्ये पण आपल्याला बघायला मिळतात की हे काय करतात, मॉन्सूनच्या काळामध्ये तात्पुरतं ते स्थलांतर करतात. म्हणजे मान्सूनच्या काळामध्ये ते आपापल्या गावी येतात आणि इतर काळामध्ये ते जनावरं घेऊन बाहेर जातात. ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे तिथे गायींचं प्रमाण किंवा दुधाचा व्यवसाय पण आपल्याला दिसून, आपल्याकडे म्हसवड किंवा ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुधाचा व्यवसाय हा का, कारण तिथे शेतीचं प्रमाण कमी आहे. तेच आपल्याला अमूल गुजरातमध्ये का तयार झालेलं दिसून, तर तिथेही शेतीचं प्रमाण ज्या भागामध्ये कमी आहे. सो ह्या पद्धतीने जर आपण मान्सून बघितला तर तो नुसता आपल्याला लोकल लेवलला नाही तर तो हिस्टॉरिकली अँड कल्चरली पण आपल्याला दिसून येतो की प्रत्येक राज्यामध्ये त्या पद्धतीचं कल्चर तयार होणं याच्यामध्ये त्या त्या भागातल्या पावसाच्या प्रमाणाचा रोल आहे आणि त्या भागातलं पावसाचं प्रमाण कसं राहील हे तो भाग समुद्रापासून किती लांब आहे आणि त्या ठिकाणची भौगोलिक रचना काय, तिथे कमी दाबाचे क्षेत्र येत आहेत की नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींवर अवलंबून आहे. तर आमच्या ह्याच्यातलं एक सगळ्यात महत्वाचं फाइंडिंग आपण असं म्हणू शकतो की आपण असं म्हणतो की भारत हा मान्सून हा भारताचा आत्मा आहे, हे तर जनरल म्हणलं जातं, पण हे कशावरून, जर एखादी गोष्ट नसेल तर आपल्याला कळू शकतं की त्या गोष्टीचं महत्व काय. अनेक मोठमोठे नेते असतात ते नाही आहेत म्हणल्यानंतर मग आपल्या कळतं हे खूप मोठे जाणवते. जर मान्सून नाही म्हणला तर भारत राहील का हे आपण विचार करायला पाहिजे. तर आमचा हायपोथेसिस असा आहे की मान्सून हा तो भाग आहे, भारत हा तो भाग आहे जिथे मान्सून बरसतो. भारतीय संस्कृती कुठे कुठे पोहोचलेली आहे, जर आपण बघितलं भारतीय उपखंडामध्ये बरोबर त्या सगळ्यांचा व्यवसायाचे पॅटर्न हे मान्सूनला धरून आहे, त्यांची शेतीची पद्धत, वार्षिक चक्र हे सगळं मान्सूनवर आधारित आहे आणि त्याला धरून मग हे गेल्या 5-10 वर्षांमध्ये भारतीय संस्कृती टप्प्याटप्प्याने विकसित होत गेली आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना जोडणारा एक धागा काय, सगळ्या राज्यांना किंवा सगळ्या प्रकारच्या लोकांना, ती एक भाषा नाही. अनेकांचे असं म्हणलं की संस्कृती सगळ्यांना जोडून ठेवलं, नाहीये. अनेक ठिकाणी संस्कृत शी संबंधित नसलेल्या सुद्धा भाषा आहेत भारतामध्ये. तर मग अशा ठिकाणी ह्या सगळ्यांना जोडून धरणारी जी काही एक नॅचरल घटना आहे ती आहे मान्सून. आणि विविधतेत एकता असं जेव्हा आपण म्हणतो ती विविधता काय आहे, तर ह्या मान्सूनच्या वितरणाची ती विविधता आहे प्रत्येक ठिकाणची. महाराष्ट्रातला मान्सून वेगळा आहे, गुजरातमधला वेगळा आहे, केरळमधला वेगळा आहे, पण एकता काय आहे की हे सगळे जण मान्सूनवर त्यांचे व्यवसाय अवलंबून आहेत. आणि आजच्या काळामध्ये आपण बघतो हे फक्त ऍग्रिकल्चर सेक्टर नाही, म्हणजे जेव्हा चांगला मान्सून पडतो तेव्हा त्याच्यानंतर दिवाळी चांगली साजरी होते आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळते. याचं कारण जर चांगलं उत्पादन असेल तर त्यांची विकत घेण्याची क्षमता पण वाढणार. तर मान्सून चांगला असेल तर त्या वर्षीचे अर्थव्यवस्था पुढे कारणीभूत चांगल्या पद्धतीने होणार. हे फक्त असं नाही, आणि पाण्याची उपलब्धताही उद्योगांना सुद्धा लागते, वीज निर्मितीला लागते, अशा सगळ्याच ठिकाणी जर आपण बघितलं तर मान्सून हा ओव्हरऑल अर्थव्यवस्थेसाठी कसा महत्वाचा आहे हे बघायला पाहिजे. की 1-2 वर्ष समजा सातत्याने दुष्काळ पडले तर देशाच्या अर्थव्यवस्थेची स्थिती काय होती. एक काळ असा येऊन गेला की देशामध्ये 12-12 वर्ष दुष्काळ पडली, एक काळ असाही येऊन गेला की देशामध्ये 200 वर्ष दुष्काळ पडले सातत्याने. आणि त्या काळामध्ये मग त्या लोकांनी अख्खा तो वायव्येतला प्रदेश सोडून देशात इतरत्र स्थलांतर केलेले आपण हे बघितलं की मोहेंजोदडो हडप्पापासून ते इतर भागामध्ये. तर अशा सगळ्या व्यवस्था जर पूर्ण देश चालवणार हा एवढी मोठी सिस्टीम आहे तर मग त्याला धरून त्याला अनुरूप आपण सगळ्या व्यवस्था तशा प्रकारची पॉलिसी आपण का करू शकत नाही. तर त्यामुळे आणि आज ते करणं आवश्यक आहे, म्हणजे ज्या पद्धतीची शेतीचे सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतात तर ज्याच्या त्या भागातल्या क्लायमेटोलॉजीनुसार जर आपण परत पुन्हा त्या भागामध्ये शेती केली तर कदाचित पाण्याची समस्या आपल्याला भासणार नाही. आणि मान्सूनला धरून जर आपली सगळी व्यवस्था असेल तर आपल्याला त्या दृष्टीने पण भविष्यात त्याचा उपयोग होईल. तर हे डॉक्युमेंटेशन या सगळ्या गोष्टींसाठी उपयुक्त ठरेल असं वाटतं. असे प्रचंड एक्साइटिंग आणि खूप असं एनरिच करणारं सगळं आहे. अजून खूप ऐकत राहावं असं वाटतंय, पण ही मुलाखत आहे, याचा वेगळा काही फॉर्मॅट करतोय का करता येतोय का ते आपण बघूया. मला संजीव सन्यांच्या लँड ऑफ 7 रिव्हर्सची आठवण झाली की त्याच्यात असे काही ठिपके जोडलेले दिसतात, पण त्याचा रिअल एक्सपिरियन्स तू घेतोयस. तुमच्या प्रोजेक्ट मेघदूतला शुभेच्छा, आणि आज तू वेळ दिलास थिंक बँक वरती इतक्या सविस्तर आपण गप्पा मारल्या, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार. धन्यवाद. Thank you.